नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी एज्युकेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण बघा जागतिक भूगोलाचे सेपरेट व्हिडिओची लेक्चर सिरीज चालू केली आहे. बघा याच्या आधी आपण 2 टॉपिक अपलोड केलेत. पहिल्या टॉपिकमध्ये आपण ब्रह्मांड आणि सौरमंडल पाहिले. दुसरं म्हणजे पृथ्वीचे आंतरिक रचना बघा, त्याला अर्थ इंटेरियर पार्ट म्हणतो आपण. ओके, संपूर्ण माहिती आपण पाहिली, जसं क्रस्ट पाहिलेलं आहे, त्यानंतर मेटल पाहिलेलं आहे, नंतर कोर काय याचे विविध टाईप्ससुद्धा पाहिलेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूपट विवर्तनिकी सिद्धांताला प्लॅक टेक्टोनिक थिअरीसुद्धा म्हणलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार. तर बघा या व्हिडिओमध्ये आपण का महत्त्वपूर्ण आहे बघा, याच्यामध्ये आपण सुरुवातीला पाहणार की जे पेंजा आणि पॅथल्स होते बघा. ओके, पॅथल्स तुम्हाला माहिती आहे, जे समुद्राचा भाग होता, आणि पेंजा म्हणजे जे भूखंडाचा भाग होता. तर हे कसे सेपरेट निर्माण झाले, इंडियन प्लेट कशी निर्माण झाली, त्यानंतर हिमालय बघा, ही सर्व माहिती तुम्हाला इमेजद्वारे समजणार आहे. ओके, त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरतोय. जर हा टॉपिक जर तुम्हाला समजला तर संपूर्ण जागतिक भूगोल समजला असा त्याचा अर्थ निघतो. कारण याच्यानंतर बघा आपण भूकंपसुद्धा ते याच्यानंतर जे भूकंप निर्माण होतात बघा, हेच कारण आहे की ते भूकंप निर्माण होण्याला किंवा जे आपण ज्वालामुखी बघा, हे याच कारणाने निर्माण होतं. त्याच्यामुळे हे टॉपिक तुम्हाला समजणं खूप महत्त्वपूर्ण आहे. ओके, वेळ न दडवता आता मेन लेक्चरला सुरू करू. तर बघा तुम्हाला हे माहीत असेल की बघा पहिला जो भूखंडाचा भाग होता बघा. ओके, सुरुवातीला जो भूखंडाचा भाग होता त्याला पेंजा म्हणलं गेलं आहे. ओके ओके भूखंडाचा जो भाग होता त्याला काय म्हणलं गेलं आहे, पेंजा म्हणलं गेलं आहे. आणि जो पाण्याचा भाग होता त्याला काय म्हणलं आहे, पॅथलचा. हे तुम्हाला कदाचित माहीतच. ही किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ती 200 मिलियन इयर ॲगो ही गोष्ट आहे. कार्बोनिफेरसच्या आधीची गोष्ट आहे. ओके, त्यानंतर पुढचा पाठ बघू म्हणजे तुम्हाला समज बघा. त्याच्या आधी एक थिअरी होती बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती, ती वेगनरची थिअरी. ती व्यवस्थित जर समजली तर त्यानंतर तुम्हाला समजून वेगनरच्या भूखंडाचा अपवन सिद्धांत म्हटलं जातं. वेगनर थिअरी ऑफ कॉन्टिनेंटल ड्राफ्ट बघा, त्याचं पुस्तक आहे जर्मन भाषेत, हे नाव आहे जर्मन भाषेतलं. बघा 1924 बघा जे पुस्तक लिहिलं होतं बघा, त्याचं ट्रान्सलेशन केलं ओरिजिन ऑफ कॉन्टिनेंट अँड ओशियनमध्ये केलं आहे बघा. तर वेगनरने काय सांगितलं बघा, जे पृथ्वीचे भूखंड आहे बघा किंवा महाखंड व महासागर, यात यात काय नाव दिलं आहे, त्याला पेंजिया दिलं आहे. आणि महासागरात काय नाव दिलं आहे, पॅथलचा. पुन्हा एकदा एका जे भूखंड होता त्याला काय नाव दिलं आहे, पेंजिया. आणि जे महासागर होतं बघा त्याला काय दिलं, पॅथलसा दिलं आहे. आपण पाहिलं ते मी पुन्हा इमेज दाखवणार आहे. त्यानंतर इतर जी माहिती बघा, 360 ते 286 दशलक्ष वर्षापूर्वी पेंजिया महाखंडाचे विभाजन होऊन वर्तमानमधील बघा भूखंडाची स्थिती निर्माण झाली आहे. पेंजिया याच्या अवतीभोवती पॅथलसा महासागर आहे, जे वर्तमानमध्ये प्रशांत महासागर म्हणून ओळखलं जाते. आता पेंजियानंतर बघा दोन याच्यामध्ये वर्गीकरण केलं आहे किंवा विभागणी झाली. त्याला लॉरेशियासुद्धा म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, आणि मराठीमध्ये आपण त्याला अंगारका लँडसुद्धा म्हणतो, ज्यामध्ये उत्तर अमेरिका आणि युरेशियाचा भाग होतो. युरेशिया म्हणजे युरोप आणि आशियाचा. तर दुसरा म्हणजे गोंडवाना भाग, त्याच्यामध्ये दक्षिण अमेरिका, आफ्रिका, इंडिया, अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलियाचा समावेश होतो. जी भारतीय प्लेट आहे बघा, ते इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आहे. तुम्हाला कदाचित माहीत असेल किंवा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर बघा ही सर्व गोष्ट कधीची, 300 दशलक्ष वर्षापूर्वीची बघा. कार्बोनिफेरस युग होतं बघा. त्याच्यामध्ये जे पेंजा आहे भूखंड होता बघा, त्याला आपण पेंजा म्हणलेलं गेलं आहे वेगनरच्या थिअरीनुसार. नंतर जे पाण्याचा भाग होता त्याला काय म्हणलं, पॅथल्स. तर जे पेंजा आहे बघा त्याचे विखंडन सुरू झालं. त्यानुसार काय झाले, दोन भागामध्ये वर्गीकरण केलं गेलं. एक म्हणजे अंगारका लँड, त्याला लॉरेशियन म्हणलं जातं, आणि गोंडवाना लँड. आपण ते आता त्यानुसार काय झालं, जे प्लेट आहे बघा वर सरकल्यामुळे किंवा आता जी इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आहे बघा, ती जेव्हा युरेशियाला धडकली बघा, युरेशिया म्हणजे लक्षात ठेवा युरोप आणि आशिया, जेव्हा त्याला धडकली त्यावेळी काय झालं, आपण हिमालयाची निर्मिती झाली. ओके, आता इमेजद्वारे समजून घेऊ. तर बघा समोर तुम्हाला पुन्हा एक पाठ दाखवला आहे. पाण्याचा जो भाग आहे त्याला पॅन्थाल्सा म्हटलं आहे, आणि जो म्हणतो ना भूखंडाचा भाग आहे त्याला काय म्हटलं आहे, पेंजिया म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला अजून एक इमेज आहे पेंजियाचं आणि पॅथल्सचं. जे हे दिसतं बघा एमटी, ते पॅन्थाल्सा म्हटलं जातं. हा समुद्र आहे बघा, आणि जे भाग आहे भूखंडाचा त्याला पेंजिया म्हटलं आहे. ओके, म्हणजे पेंजिया आणि पॅन्थाल्सा तुम्हाला योग्य समजलं असं आता. त्यानंतर बघू आता ते विखंडन कसं सुरू झालं बघा. तुम्हाला सांगितलं की जे पेंजिया होतं ते दोन याच्यामध्ये वर्गीकरण गेलं. ओके, लॉरेशिया म्हटलं जातं किंवा अंगारका लँड म्हटलं जातं. आणि जो खालचा पार्ट होता बघा गोंडवाना, हा पार्ट झाला आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे बघा, आता जे विभाजन होत गेलं बघा, याच्यामध्ये विविध बघा, पेंजिया विभाजन झालं, गोंडवाना झालं, लॉरेशिया झालं. याच्यामध्ये बघा गोंडवाच्या आणि लॉरेशियामध्ये 33 सागर निर्माण झाले. इतर कॉरिडॉरसुद्धा निर्माण झाले, जसं की मोझाम्बिक कॉरिडॉर झालं, हिस्पॅनिक कॉरिडॉर झालं. ओके, अशा प्रकारचे कॉरिडॉर म्हणजे मार्ग पाण्याचे काय निर्माण झाले. जसं इंग्लिशच्या आडी आपण म्हणतो ना, इंग्लिश चॅनल आहे बघा, आपण इंग्लिश खाडीसुद्धा म्हणतो त्याला, त्याच प्रकारचे हे चॅनल निर्माण झाले. त्यानंतर पुढचा पार्ट बघू आता. आता ही पार्ट आहे बघा कशा, आता तुम्हाला सांगितलं की जे अंगारका लँड आहे, ओके, ज्याला युरेशिया म्हटलं जाईल, आणि गोंडवाना लँड आहे बघा. ओके, तुम्हाला सर्वांना माहिती हे दोन याच्यामध्ये वर्गीकरण केलं आहे. आता गोंडवाना लँडमध्ये बघा कोण काय काय साऊथ अमेरिका एक येतं, आफ्रिका एक येतं, इंडिया, अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया. हे ध्यानात ठेवा. कोणता भाग आहे जर विचारला खालीपैकी हा कोणत्या प्रकारचा भाग आहे, जर गोंडवाना दिलेला वर्ष पर्यायमध्ये जर आलं तर गोंडवानाचा भाग असणार आहे. तर गोंडवानामध्ये कोण कोण येतं, साऊथ अमेरिका. ओके, मी दक्षिण अमेरिका म्हणतो. नॉर्थ अमेरिका येतं का, नाही. नॉर्थ अमेरिका कशाचा पार्ट आहे, लॉरेशियाचा पार्ट आहे.
ओके, अंगाराका लँडचं. त्यानंतर जे गोंडवाना आहे बघा त्याच्यामध्ये विविध आहेत. आफ्रिका एक येतं, नंतर इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट म्हणली जाते तिला, आणि नंतर अंटार्क्टिका हा खालचा पार्ट त्याच्यामध्ये येतो, आणि जे साईडचा पार्ट आहे ते पॅथलचा ओशन म्हणलं जातं. आणि हे पण लक्षात ठेवा, जे पॅथल्स आहे बघा त्याला पॅसिफिक सी म्हणलं गेलं आहे. ओके, त्याचं दुसरं एक नाव काय आहे, पॅसिफिक सी. हाच पॅसिफिक सी बघा, त्याच्यानंतर डिवायडेशन झालेलं आहे, जसं की अंटार्क्टिका म्हणतो किंवा हिंदी महासागर म्हणतो. ओके, हे भूखंडामुळे विभाजन होऊन गेलेलं आहे समुद्राचं. आता हे तर समजलं तुम्हाला की पहिल्यांदा कोणतं होतं, पेंजे होतं, आणि महासागराला पॅन्थल्स म्हणलं गेलं आहे. पुन्हा पेंजे दोन याच्यामध्ये वर्गीकरण केलं, अंगाराका लँड आणि गोंडवाना लँड. आता ही जी प्लेट आहे बघा कशी सरकत गेली ही तुम्हाला समजा बघा. पहिल्यांदा एकत्र होती, तर साऊथ अमेरिका एक प्लेट होती, आफ्रिका एक प्लेट, हे कायचा भाग आहे, गोंडवानाचा भाग आहे. नंतर अरबी एक प्लेट, इंडियन प्लेट, आणि ऑस्ट्रेलिया किंवा अंटार्क्टिका प्लेट हे कायचा भाग आहे, गोंडवानाचा. आणि जे लोअर एशिया होता किंवा अंगारका लँड आहे बघा, नॉर्थ अमेरिका प्लेट, नंतर युरोपचा प्लेट, नंतर युरोप आणि आशिया बघा, युरेशिया प्लेट म्हणली जाते याला. ओके, ही प्लेट कोणती आहे, लोअर एशियाचे म्हणतो ना त्याचे पार्ट आहेत. दोन याच्यामध्ये विभाजन केलं. आता भारतीय प्लेट आहे बघा, ही जेव्हा सरकली बघा त्याच्यानंतर बघा आजचं जे चित्र आहे तुम्हाला समोर दिसतंय अशा प्रकारे निर्माण झाले. म्हणजे नॉर्थ अमेरिका तुम्हाला माहिती कशाची प्लेट होती, अंगारका लँड लोअर एशियाची, आणि जे गोंडवाना होता बघा ते साऊथ अमेरिका, नंतर ऑस्ट्रेलिया, खाली अंटार्क्टिका एक आहे, त्यानंतर ओशिनिया. ओके, आणि जे इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आहे बघा, ओके, ती एक पार्ट कशाचं होते, गोंडवाना प्लेटचे. आणि जो वरचा भाग आहे बघा असा, ओके, वरचा भाग कशाचा भाग आहे, लोअर एशियाचा पार्ट आहे, त्याला अंगारका लँड सुद्धा म्हटलं. हे वेगनरची थिअरी, दोन व्यक्तींनी थेऱ्या मांडलेल्या बघा. दुसरी व्यक्ती पण तुम्हाला आपण पुढच्या लेक्चरमध्ये म्हणजे पुढच्या पार्टमध्ये सांगणार, ह्या स्लाईडमध्ये असणार ती. तर बघा जी भारतीय प्लेट आहे बघा तुम्हाला समोर दिसते. ओके, ही जी भारतीय प्लेट आहे बघा, ज्यावेळी गोंडवाना प्लेटमधून निघली बाहेर, तर ती कशी सरकत गेली बघा. तुम्हाला इथं चित्राद्वारे दाखवलं आहे, अशी सरकत जे बघा युरेशिया प्लेट आहे तिला जाऊन ती काय झाली, धडकलेली आहे बघा. ओके, बऱ्याच काळाचा का म्हणजे म्हणतो ना आपण त्याला, बराच काळ हा लागलेला आहे. त्यानुसार काय झालं, जे प्लेट आहे बघा धडकल्यानंतर बघा आजचे जे चित्र आहे बघा समोर तुम्हाला दिसते, तर अशा प्रकारचे चित्र निर्माण झाले. ओके, हे कशामुळे झालं, ते बऱ्याच कालखंडानंतर काय जे भारतीय किंवा इंडो ऑस्ट्रेलिया प्लेट म्हणली जाते तिला, किंवा इंडियन प्लेट म्हणली जाते, हे काय झालं बऱ्याच काळानंतर सरकत जाऊन कुठं झाली, जी युरेशिया प्लेट होती बघा म्हणतो ना आपण आशियाची प्लेट, तर त्याला जाऊन धडकली. त्यानुसार काय झालं तुम्हाला माहिती, हिमालयाची निर्मिती झाली. आता हिमालयाची निर्मिती कशी पण झाली ती पण तुम्हाला सांगणार आहे. तर बघा ही ज्या वेळेला धडकली बघा प्लेट, ओके, अशा प्रकारे धडकली होती. समोर जे निळ्यामध्ये दाखवले बघा, तर तो डार्क बार काय, हिमालयाची निर्मिती त्याच्यामुळं झालेली आहे. संपूर्ण झाले का नाही, तेवढ्याच एरियामध्ये. आता हे प्लेटा बघा जेवढी जवळ येत गेल्या बघा. ओके, ज्यावेळी एक्झाम्पल म्हणून चित्र दाखवलं आहे, या ठिकाणी पाणी होतं बघा, हे प्लेट एकमेकांकडे जवळ आले, नंतर काय झालं, भूखंड निर्माण झालं. एक तर जे पाण्याकडलं म्हणजे महासागराची जी प्लेट असते ती खूप जड असते, आणि जे भूखंडाची प्लेट असते बघा, जे इतर साईडला असते समजा महासागराला खेटून नसते, तर ती प्लेट कशी असते, थोडी हलकी प्रमाणात असते, म्हणजे जड नसते एवढी. त्याच्यामुळे जी महासागराची प्लेट येते बघा, ती तिचं जे म्हणतो ना डाऊनवर्ड डायरेक्शन खूप मोठं असतं, आणि ती येताना वर सरकट न जाता ती खाली जाते. आणि जी दुसरी प्लेट आहे बघा, समजा युरेशियाची प्लेट आहे, ओके, आशियाची प्लेट आहे, ती म्हणतो ना आपण जी इंडो प्लेट आली आहे बघा त्याच्यावर गेली, त्याच्यामुळे काय झालं, इथे हिमालयाची निर्मिती झाली. ओके, तुम्हाला चित्राद्वारे एक दाखवतो. ओके, तुम्हाला दिसते समोर इंडो ऑस्ट्रेलिया प्लेट बघा, ज्यावेळी ही प्लेट सरकत पुढं आली बघा. ओके, इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट म्हणलं जातं किंवा इंडियन प्लेटसुद्धा म्हणा. नंतर ही जी युरेशियाची प्लेट आहे बघा वरून आली, ओके, इथं. ओके, ही प्लेट काय झाली, वर सरकली, कशाच्या, इंडो ऑस्ट्रेलियन प्लेटच्या, कारण इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट ही खूप जड आहे, आणि जी युरेशियाची प्लेट आहे बघा ती काय एवढी जड नाही आहे किंवा हलकी प्रमाण आहे, त्याच्यामुळे काय झालं, ती जी जड आहे त्याच्यावर सरकली गेली. ओके, हा याला भरपूर प्रमाणात कालावधी गेलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं, हिमालयाची निर्मिती झाली. काय म्हणतो ना थोड्या थोड्या कालावधीने आज जे सापडतं बघा उंचीचे आपण म्हणतो ना डोंगर, ते सर्व बऱ्याच कालावधी गेलेला आहे याला. त्यानंतर आता हिमालयाचं बघा तुम्हाला इथं समोर दिसतंय, ही जी इंडियन प्लेट आहे, ओके, आणि इकडची टिबेटियन प्लेट किंवा युरेशियाची प्लेट म्हणा. तर ही जी प्लेट आहे बघा ही सरकत गेली, आणि याच्यामुळे हे तुम्हाला डोंगर वगैरे दाखवले, ते काय याच्यात एक्झाम्पल म्हणून दाखवलं आहे की अशा प्रकारे ही प्लेट निर्माण झाली. अजून एक एक्झाम्पल म्हणून बघू, म्हणजे तुम्हाला हिमालयाची प्लेट व्यवस्थित समजून येईल. ओके, ही प्लेट आणि ही जे बघा हिमालय दिसते तुम्हाला, ओके, हे तेराईचा भाग, शिवालिकचं हायर माउंटन आणि हाय हिमालयन पार्ट. ओके, तर हे याच्यामुळे निर्माण झाले. आता लक्षात ठेवा, आपण एकदा रिव्हिजन घेऊ म्हणजे तुम्हाला व्यवस्थित. पहिल्यांदा कोणतं होतं, पेंजिया आणि पॅन्थालचा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे पेंजिया आणि पॅन्थालचा. नंतर पेंजियाचे पुनर्विभाजन होऊन झाले, दोन याच्यामध्ये झाले, अंगाराका लँड आणि गोंडवाना लँड. गोंडवानाच्या प्लेटचे नाव कोणकोणते, दक्षिण अमेरिका, आफ्रिकेची प्लेट, नंतर अंटार्क्टिकाची प्लेट, नंतर इंडो ऑस्ट्रेलियाची प्लेट. हे लक्षात ठेवा, हे त्याचे पार्ट आहे. आणि जे दुसरं अंगाराका लँड म्हणतो आपण त्याला युरेशिया प्लेट.
लॉरेशिया प्लेट. तर त्याच्यामध्ये नॉर्थ अमेरिका, युरोप आणि आशिया हे प्लेट त्याच्यामध्ये होते. आता बघा जे हिमालयाची बघा जी इंडो प्लेट आहे बघा, ज्यावेळी युरेशिया प्लेटला धडकली बघा, त्याच्यामुळे हिमालयाची निर्मिती झाली. पण हिमालय फक्त उतरेल न राहता, ओके, उतरेल न राहता ते काय झालं, जे अंदमान निकोबार आहे बघा, कधी कधी पुस्तकामध्ये सांगितलेलं नाही, तर अंदमान आणि निकोबार प्लेट आहे बघा, याला ती जोडलेली आहे. तुम्हाला जर इमेजद्वारे दाखवायचं झालं तर बघा, हिमालय प्लेट इथे. त्यानंतर बघा, जर तिरक जर आपण मॅप बघितलं भारताचा, तर बघा ही अशी प्लेट तुम्हाला सापडली जाते. त्याला वेगवेगळे नाव आहेत, पण ते कशाचा पार्ट आहे, ती हिमालय म्हणतो ना आपण, हिमालयाचे पार्ट, हिमालय जे प्लेट आहे बघा, सॉरी, हिमालयाचा जो पार्ट आहे तोच पार्ट हा खाली अंदमान निकोबारला आलेला आहे. यावरून काय समजतं की ज्यावेळी इंडियन प्लेट बघा युरेशियाला धडकली बघा, त्यावेळी हिमालयाची निर्मिती थेट जे उत्तर भारत आहे बघा त्या ठिकाणाहून थेट अंदमान निकोबारपर्यंत ही प्लेट अशी आलेली आहे. ओके, म्हणजे अंदमान निकोबार प्लेट ही सुद्धा, हा पार्ट कशाचा आहे, हिमालयाचाच पार्ट आहे. आता काय करू, मेन थिअरीकडे येऊ. आता भूकंप कसे निर्माण होते त्याआधी एक समजून घ्या. ज्यावेळी ही प्लेट वर सरकत असतात बघा, आपण हे भूकंपामध्ये पाहणारच इथे, ज्यावेळी हे प्लेटावर सरकत असतात त्यावेळी काय होतं, आणि जी युरेशियाची प्लेट आहे बघा, यामध्ये काय होतं, दणका बसतो एक मोठ्या प्रमाणावर, त्याला टेन्शन म्हटलं जातं, गॅदरिंग टेन्शन. तर अशा बघा तुम्हाला डेट वगैरे दाखवलेत बघा, असे भूकंप भारताच्या या प्लेटमुळे निर्माण झाले. भारतीय प्लेट आहे बघा ती वर सरकत चालली, त्याच्यामुळे जी हिमालय बघा बऱ्याच काळानंतर बघा उंची वाढलेलीच तुम्हाला सापडते बघा. एवढी एवढी उंची वाढली, कमी जाताना कमी झाली असं कोणीच सांगणार नाही की उंची वाढली म्हणून दाखवली जाते. ओके, तर हे तेच कारण आहेत की जी भारतीय प्लेट आहे ती वर सरकत चालली. ओके, म्हणजे तुम्हाला समजलं की जी पेंजाच्या पार्ट, जी इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आहे बघा, कशाचा पार्ट आहे, हा गोंडवानाचाच पार्ट आहे. ओके, आता थिअरीकडे येऊ, म्हणजे थिअरीद्वारे तुम्हाला व्यवस्थित समजा. प्लेट टेक्टोनिक थिअरी बघा ही कोणी मांडली होती, किंवा जे इंडियन म्हणतो ना कॉन्टिनेंटल ड्राफ्ट थिअरी बघा, ओके, ती कोणी मांडली, ती वेगनरनी मांडली. दुसरं एक असाच प्रकारचे शास्त्रज्ञ होते बघा, त्याचं नाव होतं आयलर नाव होतं. यांनी काय सांगितलं, जे प्लेट आहे बघा ह्या सरकत राहतात एकमेकाच्या इकडे. ओके, एवढे त्यांनी सांगितले. पण आता माहिती पाहू आपण, म्हणजे डिटेलमध्ये समजा. भूपट विवर्तनिकी सिद्धांतानुसार पृथ्वीच्या पृष्ठभागावरील वेगवेगळ्या खंड म्हणजे प्लेट आहेत बघा पासून बनलेली आहे. यांची सरासरी जाडी आहे 100 किलोमीटरची आहे. किती सरासरी, 100 किलोमीटरची आहे, ज्याच्या अंतर्गत शिलावरण व बाह्य प्रावरण म्हणजे जे क्रस्टवरचा भूकवच आणि जे प्रावरण आहे बघा मेटल म्हणलं जातं ते त्याच्यामध्ये भाग येतो. नंतर मॉर्गन आहे बघा 1968च्या अनुसार त्याने 6 याच्यामध्ये काय केले, वर्गीकरण केले, आणि अन्य याच्यामध्ये सुद्धा वर्गीकरण केले. आता 6 प्रमुख आहे. युरेशियाची प्लेट तुम्हाला मी आता दाखवलं, नंतर भारतीय प्लेट आहे, आफ्रिका प्लेट आहे, अमेरिकी प्लेट आहे, अंटार्क्टिका प्लेट आहे, आणि प्रशांत महासागरी प्लेट आहे. ओके, तर हे संपूर्ण पार्ट कशाच्या भाग आहेत, पेंजियाचा पार्ट आहे. तर आयलरने काय सिद्धांत मांडला बघा, यानुसार काय झालं, ह्या प्लेट्स काय करतात, भूपृष्ठावरून भ्रमण करत असतात. तर त्या प्लेटचे त्याने काय केलं, 3 भागामध्ये वर्गीकरण केलं आहे, कन्स्ट्रक्टिव्ह मार्जिन, डिस्ट्रक्टिव्ह मार्जिन, नंतर कन्झर्वेटिव्ह और ट्रान्सफर मार्जिन, म्हणजे रचनात्मक किनारा, वेदनाशिक किनारा आणि संरक्षक किनारा. ओके, ही थिअरी आहे, फक्त लक्षात ठेवा. तुम्हाला मी चित्राद्वारे तर समजूनच सांगितले आहे. आता बघा, ओके, हा पार्ट काय परीक्षेमध्ये विचारित नाही, पण कधी कधी विचारण्याची शक्यता आहे. जर अवघड क्वेश्चन काढायचा ठरला तर हेच याच्यातून काढू शकतात. तर रचनात्मक किनारा आहे काय, किंवा कन्स्ट्रक्टिव्ह मार्जिन काय, जेव्हा 2 प्लेट्स आहे बघा एक दुसऱ्याच्या विरुद्ध दिशेने गतिशील होतात, प्रावरणातील मॅग्मावर येऊन थंड होऊन नवीन प्लेट तयार होते, ह्या घटना महासागरीय कंटक म्हणून ओळखली जाते, जे ओशियन रिजन म्हटलं जातं बघा, चित्र दाखवलं इथं. त्यात दुसरी बघा विनाशकारी किंवा डिस्ट्रक्टिव्ह मार्जिन म्हटलं जातं, जेव्हा 2 प्लेट एकमेकांना टक्कर मारतात बघा, एक प्लेट जड पदार्थापासून दुसरी प्लेट हलकी असते, तर जड प्लेट पृथ्वीच्या गर्भाकडे जाते व हलकी प्लेट त्यावर येते, जसं की भारतीय प्लेट आणि युरेशिया प्लेट तुम्हाला माहिती आहे. जी इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आहे किंवा इंडियन प्लेट आहे बघा, ही खूप जड आहे, आणि दुसरी जी प्लेट आहे जसं की युरेशियाची प्लेट आहे, म्हणजे आशियाची जी प्लेट आहे बघा, ती प्लेट हलकी, त्यामुळे काय होतं, जी इंडियन प्लेट आहे बघा ती त्याच्या खाली जाते, आणि जी हलकी प्लेट आहे त्याच्या वर येते. भारतात म्हणजे इंडियन प्लेट कशापासून बनलेली आहे, विनाशकारी किनारा किंवा डिस्ट्रक्टिव्ह मार्जिन या पद्धतीनुसार तयार झाली. आणि तिसरं बघा संरक्षक किनारा, कन्झर्वेटिव्ह आणि ट्रान्सफॉर मार्जिन म्हटलं जातं, जेव्हा 2 प्लेट एक दुसऱ्याच्या आजूबाजूला सरकतात, त्यामुळे काय होतं, ट्रान्सफर किंवा ब्रंश निर्माण होतात. पुन्हा एकदा बघा, 2 आता प्लेटा काय होतात, एकमेकांपासून विरुद्ध दिशेने जातात, नंतर एकमेकावर धडकले जातात, आणि दुसरं म्हणजे एकमेकाच्या बाजूला सरकली जातात. ओके, याला म्हणतात संरक्षक किनारा. आता बघा, प्लेट विवर्तनिकी सिद्धांताच्या आधारानुसार काय वलित पर्वतांची निर्मिती झाली आहे. ओके, म्हणजे वलय, जसं हिमालयाची बघा वलित पर्वताचे, ओके, अशा पर्वतांची काय झाली, निर्मिती झाली. आता पाहू, महाद्वीपी व महासागरी प्लेट जेव्हा टक्कर मारतात बघा, महासागरी प्लेट जड असल्या कारणाने ती खाली जाऊन नष्ट होते. ओके, महासागरी प्लेट आहे बघा, हे काय ते जड असल्या कारणाने खाली जाऊन नष्ट होते, त्याच्या मलबापासून
वलीय पर्वत निर्माण होतात, जसं की रॉकी पर्वत निर्माण झाले, अँडीज पर्वत निर्माण झाले. ओके. दुसरं म्हणजे बघा आता महाद्वीपानंतर 2 महाद्वीप प्लेट येतात बघा, जसं की हिमालय पर्वत, याच्यामध्ये युरेशिया प्लेट येते व भारतीय प्लेट येते. त्यानंतर तिसरं बघा 2 महासागरीय प्लेट येतात. पहिल्यांदा काय येतात, 2 काय म्हणतो ना आपण महाद्वीपी प्लेट येतात, टक्कर मारतात. नंतर पुन्हा 2 महाद्वीपी प्लेट येतात. याच्यामध्ये हिमालय समजा एक्झाम्पल म्हणून, त्याच्यामध्ये युरेशिया प्लेट आली आणि भारतीय प्लेट आली. तिसरं बघा 2 महासागरीय प्लेट येतात. ओके. महाद्वीपी म्हणजे भूखंड आणि 2 महासागरीय प्लेट येतात बघा, म्हणजे पाण्याच्या खाली समुद्रातून. म्हणजे तुम्हाला समजलं. तर 2 महासागरीय प्लेट आहे बघा, जेव्हा टक्करमुळे काय होतं, ज्वालामुखी पर्वतांची निर्मिती होते. कालांतराने त्यापासून काय होतं, बेटाची निर्मिती होते. ओके. एक्झाम्पल म्हणून हवाई बेट जे प्रशांत महासागरातले आणि जपान प्लेट. आता मी तुम्हाला चित्र दाखवले बघा, हे एक चित्र आहे बघा. तर अशा प्रकारचे काय होतं, प्लेटांची निर्मिती होते. ओके. पुन्हा एकदा समजून घ्या, जी टेक्टोनिक थिअरी आहे बघा, ती त्यामध्ये काय सांगितलं जातं, प्लेटाबद्दल माहिती दिली आहे बघा. पहिल्यांदा कोणतं होतं, पेंजिया. ओके. पेंजिया भूखंडाला म्हणलं जातं आणि पॅथाल्सा कशा म्हणलं जातं, जी समुद्राची प्लेट आहे बघा. ह्या प्लेटा काय झाल्या, सुरुवातीला एकत्र होत्या, पण जसं जसं काळ पुढे होत गेला कार्बोनिफेरस नंतर, तर त्या काय प्लेटा सेपरेट होत गेल्या. त्याच्यामध्ये इंडियन एक आता त्याचे 2 विभाजन झाले. सुरुवातीला 2 तुकडे झाले, त्यानंतर विविध तुकडे होत गेले. सुरुवातीला 2 तुकडे कोणते झाले, एक अंगारलेकन म्हणलं जातं, लॉरेशिया म्हणलं जातं, आणि दुसरं म्हणजे काय, गोंडवाना. गोंडवानाचे विविध पार्ट पडले बघा. त्याच्यामध्ये युरेशियाचे गोंडवानाचे युरेशिया आहेत, तर लॉरेशियामध्ये युरेशिया प्लेट येते आणि उत्तर अमेरिकेची प्लेट येते. आणि गोंडवानामध्ये कोणती येते, दक्षिण अमेरिका, आफ्रिका, नंतर अंटार्क्टिका आणि इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट त्याच्यामध्ये येतात. ओके. तुम्हाला हे तर कळलं. त्याच्या 6 याच्यामध्ये वर्गीकरण केलं आहे. कोणी केलं आहे, मॉर्गनने केलं आहे. आपण वेगनर थिअरीमध्ये सांगितलं की त्यांनी सांगितलं पेंजिया आणि पॅथॉस. जर क्वेश्चन आला की पॅथॉल्सा पेंजिया सुरुवातीला 2 प्लेट होत्या, ह्या कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलं होतं, हे कोणी मांडलं होतं, वेगनरने मांडलं होतं. ओके. त्यानंतर मॉर्गन आला बघा, मॉर्गनने काय सांगितलं की याचे प्लेटाचं वर्गीकरण किती याच्यामध्ये केलं, त्यांनी 6 याच्यामध्ये केलं. मायनर सुद्धा होत्या, पण ते लक्षात नका ठेवू. नंतर जे आयर्लर आला बघा, ओके, हे महत्त्वपूर्ण आहे. आयर्लंडने काय सांगितलं, ह्या प्लेटा काय होत्यात, भ्रमण करत असतात, एकमेकडे फिरत असतात. जसं की इंडियन प्लेट आहे बघा, वर सरकत राहते, त्याच्यामुळे काय होतं, भूकंप भारतामध्ये निर्माण होतात. आता त्याच्यामध्ये सुद्धा वर्गीकरण केलं की कशा प्रकारे सरकतात. त्याच्यामध्ये 3 याच्यामध्ये वर्गीकरण केलं आहे, राष्ट्रात्मक किनारा, नंतर विनाशी किनारा आणि संरक्षित किनारा याच्यामध्ये केलं आहे. ओके. त्यानंतर बघा इतर प्रकारामध्ये सुद्धा सांगितलं आहे की जे प्लेट आहे बघा, याच्यामध्ये महाद्वीप, ओके, म्हणजे जमिनीवरचं, आणि नंतर महासागरीय, ओके, हे पार्ट. जेव्हा महाद्वीपी प्लेट व महासागरी प्लेट टक्कर होती बघा, कोणत्या याच्यामध्ये समजा म्हणजे प्रशांत महासागर आहे व उत्तर अमेरिका भाग आहे बघा, या ठिकाणी रॉकी पर्वत निर्माण झाला. आणि दुसरा एक म्हणजे अँडीज पर्वत. त्यानंतर 2 महाद्वीपी प्लेटांनी टक्कर मारतात. ओके. जसे युरेशियाची एक प्लेट आहे आणि भारतीय प्लेट आहे बघा, त्याच्यामध्ये बघा 33 महासागर होता, तर तो गायब होऊन काय झाला, आता हिमालय पर्वताची निर्मिती झाली आणि तो एक वलीय पर्वत निर्माण झाला. आणि जेव्हा तिसरं म्हणजे दोघा 2 महासागरीय प्लेट आहे बघा, एकमेकाला म्हणतो ना, धडकतात, तर त्याच्यामुळे काय होतं, ज्वालामुखी निर्माण होतो. आणि हे ज्वालामुखी कुठं, शक्यतो महासागरात असल्यामुळे काय होतं, महासागरामध्येच ह्या प्लेटा आतल्या आत सरकत राहतात. आणि जेव्हा टक्कर होते बघा, त्यामुळे काय होतं, ज्वालामुखी पर्वताची निर्मिती होते. उदाहरणार्थ आता जे हवाई बेट आहे बघा प्रशांत महासागरातलं, नंतर जपानचं जे म्हणतो ना आपण, जे बेट आहे बघा, बेट समुद्रातले, ते ह्या महासागरी प्लेटामध्ये निर्माण झालेत. ओके. तुम्हाला हा टॉपिक समजला अशी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये भूकंप आणि ज्वालामुखी समजून घेणार आहे. तर आजचा जे पार्ट होता बघा, ते तुम्हाला कसा वाटला, जे टेक्टोनिक थिअरीचा. जर काही प्रॉब्लेम असेल तर सांगा, मी पुन्हा एकदा व्हिडिओ अपलोड करीन. ओके. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्हाला अशा प्रकारचे चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.